भाजप मुंडे साहेबांपासून पंकजा ताईंपर्यंत पुणकर साहेबांपासून आज तुम्ही अडवाणी साहेबांपर्यंत खडसे साहेबांपासून इतर सर्व जे लोकनेते होते त्यांना भाजपने काय केलं संपूर्णच ना। राजकारणातल्या प्रत्येक अपडेट्ससाठी सरकारनामाला सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करा। विसरून जावा आज भाजप तुमचं काय करते कसा खेळ करते तुम्ही बघा। जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा पत्रकार परिषद घेतात एका बाजूला मुख्यमंत्री साहेब असतात एका बाजूला उपमुख्यमंत्री साहेब असतात आणि मराठा आरक्षणाचा विषय असतो तेव्हा जेव्हा तुम्ही अमानवीय कृत्य करता म्हणजे तुम्ही लाठीचार्ज करता। अजून फोनबद्दल कोणी बोललं नाही बघा। आम्ही ज्युडिशियल एन्क्वायरी करा असं सांगितलं होतं यांनी साली चटरपटर कमिटी केली त्याच्यामध्ये कमिटी केल्यानंतर तिथं काय त्याचं होणार आहे हे मी आजच सांगतो काहीच होणार नाही। मग तिथं तुम्ही आंदोलन आणि लाठीचार्जबद्दल बोलता तिथं बोलत असताना एका बाजूला एकनाथ शिंदे साहेब असताना तुम्ही काय म्हणता महाविकास आघाडीचं नाव करता तेव्हा मराठा आरक्षणाच्या बाबतीत कमिटीचा विषय करता त्यात कोण असतं एकनाथ शिंदे साहेब असतात। म्हणजे तुम्ही पत्रकार परिषद करत असताना आरक्षणाबद्दल आणि लाठीचार्जबद्दल न बोलता कोणाची गोची करता कोणाला अडचणी जाता एकनाथ शिंदेना अडचणी जाता आणि विषय पत्रकारांनी न विचारता सुद्धा तुम्ही मावळचा विषय काढता ते काहीतरी गोळीबाराचा त्यात कोणाला अडचणी जाणता दादांना अडचणी जाता। म्हणजे राजकारण कोण करते देवेंद्र फडणवीस साहेब करतात कोणाच्या विषयावर आरक्षणाच्या विषयावर। मग पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा या दोघांना तुम्ही सोडत नसताल तर या दोघांनी समजून घ्यावं तुमचं भाजप काय करते एवढंच आम्हा सगळ्यांना कार्यकर्त्यांना म्हणणं आहे। भाजप मुंडे साहेबांपासून पंकजा ताईंपर्यंत फुंडकर साहेबांपासून आज तुम्ही अडवाणी साहेबांपर्यंत खडसे साहेबांपासून इतर सर्व जे लोकनेते होते त्यांना भाजपने काय केलं संपवलंच ना अडचणीत आणलंच ना। आणि मग हे करत असताना जे जे नेते पलीकडे गेलेले आहेत त्यांचं काय ठेवलं मोहितेंचं अकलूतचं काय परिस्थिती आहे ठीक आहे ते बोलतील काय बोलायला कधी कधी त्यांना एखाद्या कार्यक्रमाला खुर्चीसुद्धा देत नाही अशी परिस्थिती जर लोकनेत्यांची करत असतील तर मग जे नेते आता तिकडे गेलेले त्यांचं काय होणार याचा अंदाज तुम्ही घ्या। ते सुरू झालेलं आहे पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा बोलताना किती वेळ माईक इतर लोकांना दिलं जातं हे तुम्ही बघा। फाईल मूव्ह होत असताना पूर्वी एका सहीवर सगळ्या फाईल पास व्हायच्या या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांचा आता ती फाईल कुठून कुठं जाते हेच कोणाला काही कळत नाही त्यामुळे पास कधी होणार हा वेगळा विषय। राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।